ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने। नमस्ते सरस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण। आपण सुरुवात करूया। श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत करून त्यांना त्यांचे आशीर्वाद घेऊया। श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत। आणि ही जी मी माधवेंद्रपुरींची कथा सांगितली ना तुम्हाला 9व्या अध्यायामध्ये, जे दुर्मिळ महात्मे, मग जे अगदी तहान भूक हरपलेले होते आणि ज्यांना भगवंतांनी प्रत्यक्ष गोपाळ या रूपामध्ये जेव्हा कमंडलूतून दूध आणून दिलेलं आणि त्याच गोपालांचा दृष्टांत देऊन जेव्हा त्यांना ती मूर्ती झाडा झुडपांमध्ये मिळाली, तीच ही श्रीनाथजींची मूर्ती जी माधवेंद्रपुरींनी स्थापन केलेली नाथद्वारला जी मंदिर स्थापन केलेलं आहे। अशा या भगवंतांचं आपण दर्शन घेऊन त्यांना साष्टांग दंडवत करूया। श्री नामनिष्ठ प्रभूजी यांनाही माझे साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून या 12व्या अध्यायाला सुरुवात करते। त्याआधी थोडासा 11व्या अध्यायावरती उजळणी करूया। मग 11वा अध्याय काय होता तर प्रत्यक्ष विश्वरूप दर्शन तुम्ही जे बघितलं का, आणि जे विश्वरूप दर्शन अर्जुनाने विनवणी केली होती की मग मी बघू शकतो का, आणि माझी तेवढी म्हणजे मला शक्य आहे का हे बघणं, की कशा प्रकारे तू या भौतिक जगतामध्ये प्रविष्ट झालेला आहेस आणि ते मला बघण्याची खूप इच्छा आहे, म्हणून ते मी बघू शकतो का। आणि मग अशा अप्रोचने जेव्हा अर्जुनाने ते विचारलेलं आहे तेव्हा अर्जुनाने भगवंताने नक्कीच ती विनंती मान्य केलेली आहे आणि अर्जुनाला आपलं विश्वरूप दर्शन दाखवलंय। मग तिथेच त्यांच्या आंतरिक शक्तींनी ज्या अचिंत्य भेदाभेदाला आपण परवा जाणलेला आहोत 9व्या अध्यायामध्ये आणि मला वाटतं 10व्या अध्यायामध्येच विभूतींच्या अध्यायामध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे मी, की मग भगवंतांच्या ज्या आंतरिक शक्ती आहेत त्या आंतरिक शक्तींच्या द्वारे तिथेच भगवंतांनी त्याच ठिकाणी कुरुक्षेत्रावरती अर्जुनाला हे विश्वरूप दर्शन दाखवलेलं आहे, जे अत्यंत दुर्मिळ आहेत। आणि भगवंतांनी सांगितलं की हे पुन्हा रूप बघणं, मग जे रूप भगवंतांनी आधी यशोदा मातेला ज्या त्यांच्या बालवयामध्ये की अगदी छोट्याशा त्या बालमुखामध्ये सुद्धा सगळ्या ब्रह्मांडाचं दर्शन प्रभूंनी करून दिलेलं भगवंतांनी, आणि तेच दुर्योधनाला सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केला होता, दाखवलं होतं विश्वरूप दर्शन, परंतु त्या दुर्योधनाला त्याची चाड नव्हती आणि तेवढी त्याची पात्रताच नव्हती भगवंताला जाणण्याची, कारण विनाशकाले विपरीत बुद्धी, ज्या युद्धाला कुठेतरी त्यांना सगळं राज्य मिळवण्याची आणि सगळं मनामध्ये कपट होतं, दुष्ट भाव होता, त्यामुळे आपल्याच भावंडांना कशा प्रकारे छळवात केलेला आहे त्यांनी, भावंडांना कसं त्रास दिलेला आहे, आणि हे सगळं कुठेतरी सांगण्याचा प्रयत्न होऊ नये, ते जाणण्याची तेवढी पात्रता मात्र त्या दुर्योधनामध्ये नव्हती। आणि मग तेच हे विश्वरूप दर्शन, अतिशय अद्भुत असं हे विश्वरूप, अतिशय दुर्मिळ असं हे विश्वरूप भगवंतांनी, जिथे प्रत्यक्ष सगळं चराचर भगवंतांमध्ये समाविष्ट आहे आणि दिसतंय, अनेक ब्रह्मांड की अनेक ऋषी, अनेक देवादिदेव, जिथे ब्रह्मा शिव यांचा सुद्धा समावेश आपल्याला त्या विश्वरूप दर्शनामध्ये दिसतोय, पण अत्यंत रौद्र असं रूप आहे, कुठेतरी उग्रपणा आहे, आणि म्हणूनच हे भगवंतांनी तात्पुरतं प्रकट केलेलं रूप आहे। आणि म्हणून मग आपल्याला पुढे जाऊन जेव्हा की
ज्या लोकांनी या रूपावरती विश्वास ठेवून, म्हणजे कुठेतरी 3 प्रकारच्या व्यक्तींना भगवंतांनी सांगितले की कुठेतरी स्वतःच्याच मनाने देव मानतायत आणि देवाची पूजा करतायत, अशा लोकांना भगवंतांनी सांगितले की स्वतःच्याच काल्पनिक शक्तीवर ते पूजा करतायत. मग कुठेतरी जे इम्पर्सनॅलिझमवर, जे आपण अवैयक्तिक रूपावरती आज भगवंतांच्या जो प्रश्न अर्जुन विचारणार आहे त्यावर येणार आहोत थोड्याच वेळात. आणि म्हणून मग अर्जुनाने जे हे वैश्विक रूप बघितलं, परंतु कुठेतरी हे सद्गदित झालेलं आहे अर्जुन हे बघून. कारण हे रूप इतकं प्रखर होतं की 1000 सूर्य अवकाशामध्ये उगवल्यावर जितकं प्रखर तेज असेल तितकं कदाचित याची तुलना याच्याशी केली जाईल. इतका कुठेतरी प्रखरपणा या विश्वरूपाचा होता. आणि म्हणूनच हे विश्वरूप बघून नंतर अर्जुन कुठेतरी सद्गदित झालाय, व्याकुळ झालाय आणि त्यांनी भगवंतांना विनंती केली आहे की तुम्ही पुन्हा मला तुमचं भगवान रूप दाखवा, की जेणेकरून माझ्या मनाला कुठेतरी धीर येईल. आणि मग भगवंतांनी ती विनंती मान्य करून तिथेच रणांगणावर, तिथेच रथामध्ये भगवंतांनी आधी परमात्मा आणि मग भगवान स्वरूप दाखवले. आणि मग भगवंत म्हणतायत की हे भगवान रूप अत्यंत दुर्मिळ आहे. देवादी अनेक देव सुद्धा हे दुर्मिळ रूप बघायला अतिशय व्याकुळलेले असतात, आसुसलेले असतात. आणि असं रूप मी तुला दाखवतो आहे जे फक्त केवळ अनन्य भक्तीनेच शक्य आहे. मग एक शुद्ध भक्तच निश्चितच या रूपाला बघू शकतो. कृष्णाला पाहण्यासाठी शुद्ध भक्ती आवश्यक आहे. भक्त्यात अनन्यया शक्य. मग त्या अनन्य भक्ती करणाऱ्याच भक्ताला हे फक्त शक्य असू शकतं. आणि अशा या अनन्य भक्तीला आपण जाणण्याचा प्रयत्न केला. आणि आता अर्जुनाला जो प्रश्न पडलेला आहे की मग अव्यक्त निर्विशेष ब्रह्मावर भक्ती, मग कुठली श्रेष्ठ भक्ती आहे की जे तुझ्या अव्यक्त भावावरती भक्ती करतायत, की मग तुझ्या जे पर्सनल, तुझ्या ज्या वैयक्तिक रूपावरती जे भक्ती करता आहेत. मैया वेश मनो येवा, मला हे तू सांगू शकशील का, की मला हे सांगाल का भगवंता तुम्ही. आणि म्हणून मग भक्तीचे प्रगतिशील टप्पे भगवंत सांगतायत की ज्या भक्तीमध्ये, ज्या अनन्य भक्तीमध्ये, शुद्ध भक्तीमध्ये जे भगवंतांच्या वैयक्तिक रूपावर भक्ती करतायत ते अत्यंत श्रेष्ठ आहेत, भगवंत सांगणार आहेत. आणि मग कृष्णाला प्रिय असलेल्या, मग भगवंतांनी खूप ऍडजस्टमेंट केलेली आहे की कशा प्रकारची भक्ती. मग या भक्तीच्या टप्प्यांना भगवंतांनी सांगितलं की तू अनन्य भक्ती करू शकत नसशील तर साधना भक्ती करू शकत नसशील तर निष्काम भक्ती करू शकशील. निष्काम भक्ती ही शक्य नसेल, भगवंतांसाठी कर्म करणं शक्य नसेल, तर तू कुठेतरी ज्ञान घे. ज्ञानापेक्षा ध्यान कर, ध्यान श्रेष्ठ आहे. आणि ध्यानापेक्षाही मग त्या कर्माच्या फळांचा त्याग कर, कारण या त्याग भावना ही अत्यंत श्रेष्ठ भावना आहे. आणि म्हणूनच तू हे जाणण्याचा प्रयत्न कर. आणि भगवंतांनी मग त्यांना प्रिय असलेले भक्त कोण आहेत, त्यांना कोण प्रिय आहे, या सगळ्या भक्तांचे गुण वर्णन केलेले आहेत. आणि या सगळ्या गुणांना आपल्याला जाणून घ्यायचं आहे. एक भक्त, कुठला भक्त भगवंतांना प्रिय आहे, मग ज्यांनी समतोल साधलेला आहे. मग अनेक कथांमधून आपल्याला हे भक्ती ही जाणायला मिळणार आहे. आणि असा हा सुंदर भक्तीची अवीट गोडी असलेला खूप सुंदर अध्याय आहे. या अध्यायाचं महात्म्य एक अवीट आहे, अतिशय वेगळं आहे. जसं 15वा अध्याय हा पुरुषोत्तम योग म्हणून ज्याचं महात्म्य आहे, तसं प्रत्येक अध्यायाला महत्व आहे. प्रत्येक अध्यायातून हे ज्ञान भगवंतांनी दिलेलं आहे. मग आज मी तुला हे ज्ञान देतोय. आज राजगुह्य ज्ञान आहे, ज्ञानांचा राजा जे आहे, त्याच्यानंतर मी तुला प्रात्यक्षिक ज्ञान देतोय, दिव्य ज्ञान देतोय. मग असं ज्ञान घेतल्यावर तुला दुसरं कुठलंही ज्ञान घ्यायची गरज उरणार नाही. अशा प्रकारे भगवंतांनी त्या प्रत्येक ज्ञानाची श्रेष्ठता व्यक्त केलेली आहे. आणि ते पुढे जाऊन आपण बघतो आहोत. एक सेकंड. अर्जुन उवाच एवं सततयुक्ताये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यशरं क्षरं व्यक्तं तेषां के योगवित्तमाः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सुकन्या माताजी, सुनैना माताजी, मेधा माताजी, कोणी वाचू शकाल? मी वाचू माताजी? हा वाचा ना माताजी, नक्की. हा चालते. अर्जुनाने विचारले, कोणते अधिक परिपूर्ण मानले जाते, जे तुमच्या भक्ती सेवेत योग्यरित्या व्यस्त आहेत किंवा जे अव्यक्त ब्रह्माची पूजा करतात ते अव्यक्त आहेत? हरे कृष्ण. हरे कृष्ण. मला वाटतं सुनैना माताजी त्या क्लाससाठी कदाचित लीव्ह झाले असतील. आहात ना माताजी तुम्ही? वाचा ना. मी आहे माताजी. ओके ओके माताजी, ठीक आहे, धन्यवाद. हरे कृष्ण. तर मग अर्जुनाला पडलेला प्रश्न
की मग अर्जुनाला हा प्रश्न आत्ताच का पडतो आहे जेव्हा आपण भक्ती योगाच्या शेवटच्या टप्प्यावरती आहोत, की मग व्यक्त पूजा की जे तुझ्या भक्ती सेवेमध्ये योग्यरित्या व्यस्त आहेत. मग योग्य आणि अयोग्य हे भगवंत हे अर्जुन जाणण्याचा प्रयत्न करतो, की जे व्यक्त तुझी ज्या व्यक्त रूपाची पूजा करतायत, तुझ्या भगवान रूपाची पूजा करतायत, की मग जे अव्यक्त ब्रह्माची पूजा करतायत, जे अव्यक्त आहेत, मग तुझा पर्सनल फॉर्म आणि इम्पर्सनल फॉर्म, भगवंता तुझी कुठली भक्ती श्रेष्ठ आहे आणि त्याला अधिक परिपूर्ण मानलं जातं. मग भगवंत उत्तर देतायत सांगताना, श्री भगवान वाच मय्यावेश मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेतास्ते मे युक्ततमा मतः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. धन्य भगवान म्हणाले, ज्याचे मन माझ्या वैयक्तिक स्वरूपावर स्थिर आहे, नेहमी महान आणि दिव्य श्रद्धेने माझी उपासना करण्यात मग्न आहे, तो मी सर्वात परिपूर्ण मानतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग भगवंत सांगतायत त्याचं उत्तर देताना, मग अर्जुनाच्या मनात कुठलंच शंका नाही हो. अर्जुनाला तुम्ही म्हणाल मग अर्जुनाने हे प्रश्न विचारलाय तर माझ्या मनातला सगळा भ्रम दूर झाला आहे अर्जुनाने सांगितलंय. परंतु हे भगवंताला अर्जुन विचारतायत कारण अर्जुन कुठेतरी भगवंतांच्या भगवान या रूपाशी, मनुष्य रूपाशी, जो भगवंतांचा प्रिय सखा आहे, प्रिय शिष्य आहे, जो भगवान रूपाशी निगडित आहे आणि जे भगवान रूप बघितल्यावर ज्याचं मन अत्यंत स्थिर झालेलं आहे, मन अत्यंत धीर आलंय मनाला कुठेतरी, आणि म्हणूनच तो भगवंतांच्या भगवान रूपाशी निगडित आहे. आणि म्हणून अर्जुनाने हा प्रश्न विचारलाय. म्हणून भगवंत सांगतायत, मग ज्या 9व्या अध्यायामध्ये आपण ऐकलं, मनमना भव मद्भक्तो मद्याजिम्मा नमस्कृती, माझं मन आणि बुद्धी, मग तुझं मन आणि बुद्धी माझ्यावर केंद्रित कर, माझी उपासना कर, माझी पूजा कर. भगवंत सांगतायत की मन आणि बुद्धी मग माझ्या वैयक्तिक स्वरूपावर जे स्थिर करतात, नेहमी महान आणि दिव्य श्रद्धेने. बघा जे आपल्याला चित्रात दिसतंय की एक पुजारी त्या मूर्तीची पूजा करतोय. मग आता आपल्याला मूर्ती पूजेला जाण्याचं, मग ही मूर्ती पूजा म्हणजे कुठलीही एनर्जी, अव्यक्त फॉर्म नाहीये. मग ही मूर्ती पूजा म्हणजे फक्त एनर्जी, शक्ती नाही. तर काय आहे, तर याला अर्च विग्रह म्हटलं जातं. मग अर्च विग्रह काय आहे, तर एक उदाहरण देताना प्रभुपादांनी खूप सुंदर उदाहरण दिलं. एक पोस्टाची पेटी आहे बरं का. ती पोस्टाच्या पेटीमध्ये तुम्ही पूर्वी, आता नाही, आता तर काय सगळं SMS आणि व्हॉट्सअप आणि फेसबुक, इन्स्टामध्ये काही पत्र मला वाटलं कुठच्या कुठे दुर्मिळ होऊन गेले तो, की जे आपण पत्र व्यवहार करायचो पूर्वी. आणि म्हणूनच ते पत्र लिहिणं, मला वाटतं आपल्या सगळ्यांना, जे तुम्ही आता आहात त्या सगळ्यांना, मला वाटतं जुने आपले दिवस की खरोखर पत्र लिहिलेली आहेत पूर्वी, म्हणजे की ज्या पेटीमध्ये टाकून मग ते पत्र व्यवहार केलेला आहे. कारण पूर्वी दुसरं कुठलंच कम्युनिकेशन म्हणजे संपर्काचं साधन नसायचं, त्यामुळे पत्रामार्फतच आपण संपर्क साधायचो. तर मला वाटतं आपल्या या जनरेशनमध्ये म्हणजे जे कोणी मोठे आहात त्यांना तर माहितीच असेल, परंतु हे एक सुंदर असं माध्यम होतं संपर्काचं. आणि सांगण्याचा उद्देश हा की प्रभुपादांनी खूप सुंदर तात्पर्य दिलंय की मग या पोस्टाच्या पेटीमध्ये एखादं लिहिलेलं पत्र असेल, ते जर टाकलं, जे लाल रंगाची पोस्टाची पेटी असते, ते मान्य केलेलं, शासनाने मान्य केलेली अशी पोस्टाची पेटी, त्याच्यात जर टाकलं तर निश्चितच ते तुमच्या डेस्टिनेशन, तुमच्या त्या ठरलेल्या स्थानापर्यंत निश्चितच पोहोचू शकतं. कारण जिथे तुम्हाला ते पत्र जायला हवंय तिथे पोहोचतं, कारण ती पेटी असते ती शासनाने अप्रूव्ह केलेली असते. हेच पत्र तुम्ही जर एखाद्या छोट्याशा पेटीमध्ये, जे एका मुलाने त्याच्या खेळण्यातलं म्हणून बनवलंय, शाळेमध्ये एखाद्या प्रोजेक्टचं म्हणून साधन बनवलेलं आहे, आणि ती जर पोस्टाची पेटी असेल, तर सांगाल का हो मला चॅटमध्ये, मग ते पेटीत टाकलेलं उत्तर पत्र जाईल का हो त्यांच्यापर्यंत? जाईल त्या स्थानापर्यंत ठरलेल्या? हरे कृष्ण. सांगू शकेल कोणी चॅटमध्ये? नाही जाणार. बरोबर सरिता माताजी. कारण का? कारण ती खेळण्यातलं पेटी आहे, त्याला कुठलीही मान्यता नाहीये. जसं आपण म्हटलं की ज्या ज्या मान्यता असलेल्या पेटीतून ते पत्र मग डेस्टिनेशन पर्यंत जातं. जो पोस्टमन दादा असतात, ते पत्र ते पेटी मार्फत मग त्या दुसऱ्या पोस्टामध्ये जाऊन मग तिथून ते त्या स्थानापर्यंत रवाना केलं जातं. कारण ते कुठेतरी शासनाने अप्रूव्ह केलेलं, शासनाने मान्यता असलेलं ती पोस्टाची पेटी असते. पण ती दुसरी असते, ती खेळण्यातली पेटी असते, की जिला कुठलीही मान्यता नाही, जी एक एक खेळणं आहे फक्त, आणि मग त्याला कुठलंही अप्रुव्हल नाहीये किंवा त्याला कुठलीही मान्यता नाही. आणि म्हणूनच मग भगवंत सांगतायत की ही जी उपासना केली जाते, जी माझ्या
व्यक्त भावावर उपासना केली जाते, त्याला अर्च विग्रह. आणि म्हणूनच ते फक्त मूर्ती नाहीये, त्या मूर्तीवरती प्रतिष्ठापना केली जाते, प्राण प्रतिष्ठा केली जाते. जेव्हा गणपती उत्सवामध्ये आपण गणपती पूजण्यासाठी मूर्ती आणतो बघा, मग आपल्याकडे जी प्रथा आहे, आपण जो लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव सुरू केलेला आहे, जो सार्वजनिक स्वरूपात, मग अनेक सार्वजनिक ठिकाणी मूर्त्या मोठ्या मोठ्या आणल्या जातात, पण तिथे मूर्ती पूजेसाठी एक मूर्ती, छोटी मूर्ती आणली जाते, त्याच्यात प्राणप्रतिष्ठा केली जाते. आणि म्हणूनच या ज्या मूर्तीचं जे महात्म्य आहे की ती प्राणप्रतिष्ठा करणं, म्हणजे त्याच्यावरती अनेक मंत्र उच्चारांनी अनेक नद्यांचे, जसं ते पाणी आणलेलं असतं, सप्त नद्यांचं पाणी, मग त्याच्यावर पंचामृताचा अभिषेक केला जातो. आणि जे काही मंत्र म्हटले जातात, जे ब्राह्मणांकडून, वेद संपन्न अशा ब्राह्मणांकडून जेव्हा मंत्र उच्चारले जातात, तेव्हा ती प्राणप्रतिष्ठा केली जाते आणि आवाहन केलं जातं भगवंतांना, त्या मूर्तीमध्ये येण्याचं आवाहन केलं जातं आणि प्रत्यक्ष भगवंतांशी नातं जोडता येतं. आणि म्हणूनच जो संबंध आपण म्हणतो तो या मनुष्य रूपाशी, या अर्च विग्रहाशी, आणि म्हणूनच त्याला अर्च विग्रह, ते पूजा जे केली जाते की जो पुजारी, मग जो देवळामधला पुजारी असतो, तो किती तन्मयतेने आणि किती एक अशा एकनिष्ठ भावनेने ती पूजा करत असतो, कारण कुठेतरी ते नातं जोडलेलं असतं भगवंतांशी. आणि रोज उठून ती पूजा आणि भगवंतांशी असलेला तो संबंध प्रस्थापित केला जातो. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की जी माझी उपासना करण्यामध्ये जो मग्न असतो, तो निश्चितच सर्वात परिपूर्ण मी मानतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परंतु जे सर्व इंद्रियांचे संयमन करून आणि सर्वांच्या ठाईस समबुद्धी ठेवून अव्यक्त इंद्रियातील सर्वव्यापी, अचिंत्य, अविकारी, स्थिर आणि अचल अशा परम सत्याच्या निर्विशेष रूपाची पूर्ण उपासना करतात, ते सर्वांच्या हितार्थ संलग्न होऊन शेवटी माझीच प्राप्ती करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून भगवंत सांगतायत की मग जे अव्यक्त रूपावर पूजा करतात, म्हणजे सर्व इंद्रियांचे, मग कुठेतरी स्वतःवरती मग ती त्यागभावना कुठेतरी स्वतःमध्ये आणली जाते. जसं आपण आधीच्या ह्याच्यात की जे सकाम कर्मामध्ये अडकलेत, मग पुढेही जाऊन त्याचा उल्लेख येणार. भगवंत म्हणतात की ज्यांनी स्वतःला कुठेतरी नियंत्रित केलंय, स्वतःला भौतिक इंद्रिय विषय वासनेपासून कुठेतरी नियंत्रित केलंय, कंट्रोल आणलाय स्वतःवर, स्वतःच्या मन आणि बुद्धीवरती संयमन केलेलं आहे, सर्वांच्या ठाई समबुद्धी, मग सगळ्यांना समान बुद्धीने, की चांगले गुण, सात्विक गुण त्या व्यक्तीमध्ये दिसत आहेत, अव्यक्त इंद्रियातील सर्वव्यापी, अचिंत्य, अविकारी, स्थिर आणि अचल अशा परम सत्याच्या निर्विशेष रूपाची पूर्ण उपासना करतात. मग ते कुठेतरी निर्विशेष रूपाची, की अचिंत्य अशा सर्वव्यापी, मग ज्या कुठेतरी अव्यक्त भावावरच पूजा केली जाते, परंतु ते सर्वांच्या हितार्थ संलग्न होऊन मग अशी व्यक्ती कुठेतरी पुन्हा त्या भगवंतांच्या पर्सनल फॉर्मशी निश्चितच जोडली जाते, कारण तो टप्पा असतो. मग सांगण्याचा उद्देश हा की सपोज एखादी ट्रेनर, मग उदाहरण द्यायचं झालं तर एखादी ट्रेनर एखादा कार ड्रायव्हिंग, आपण कार ड्रायव्हिंग स्कूल बघतो पुष्कळ, आणि मग तिथे तो ट्रेनर त्याला कार ड्रायव्हिंगचं ट्रेनिंग देत असतो. मला सांगा, कार ड्रायव्हिंग करता करता पहिल्याच दिवशी तो ट्रेनर तो हायवेला सोडून देईल का हो त्या शिकणाऱ्या माणसाला, की झालं आता मी तुला हे सगळं सांगितलंय आणि आता तू जा आणि चालव, की हायवेवर सोडून देईल तो ट्रेनर त्या शिकणाऱ्या व्यक्तीला? सांगा बरं चॅटमध्ये. पहिल्याच दिवशी हायवेवर सोडून देईल त्याला? नाही. मनीषा माताजी सांगितलं, प्रिया माताजी, धन्यवाद सगळ्यांना, धन्यवाद. सगळ्यांनी रिप्लाय दिल्याबद्दल खूप धन्यवाद. आणि म्हणूनच म्हणजे पहिल्याच दिवशी तो ट्रेनर असं करूच शकत नाही, कारण ते कुठेतरी खूप डेंजरस आहे हो, संकटात येणार आहे, कुठेतरी ऍक्सिडेंट होऊ शकेल. आणि म्हणूनच जेव्हा तो ट्रेनर त्या व्यक्तीला पूर्ण माहिती करून देतो की काय आहे ऍक्सिलेटर, काय ब्रेक आहे, काय क्लच आहे, ABC सगळी माहिती, मग कुठे तुला रेअर व्हिडिओ ठेवला पाहिजे, मिरर कुठे कुठे तुझं लक्ष पाहिजे, चालवताना दृष्टी कुठे पाहिजे, कशा प्रकारे सगळ्याचा समतोल राखला, सगळ्याला कोऑर्डिनेट केलं पाहिजे, सगळ्याचा व्यवस्थित रिदम राखला गेला पाहिजे, की चालवण्याला हळूहळू करून ते शिकवलं जातात. आणि मग तो जेव्हा ट्रेनरला वाटेल की हो आता चालवायला लागलाय, तेव्हाच त्याला तो हायवेवर नेऊन सोडून देईल किंवा हायवेवर त्याला घेऊन जाईल आणि प्रॅक्टिस करून मग त्याला स्वतःला एकट्याला चालवायला संधी देईल. परंतु म्हणूनच की एकाच
क्षणी असं शक्य नाहीये, म्हणून ते टप्प्याटप्प्याने. आणि म्हणून भगवंत म्हणतायत, ज्यांनी मनाला इंद्रियांना नियंत्रण केले ते हळूहळू निश्चितच टप्प्याटप्प्याने, जरी ते आधी चैतन्य रूपाला जाणत असतील, ब्रह्म रूपाला जाणत असतील, मग परमात्मा रूपाला जाणणारे पण आहेत, मग ते भगवान रूपाला येण्यासाठी कुठेतरी टप्प्याटप्प्याने प्रयत्न करतील. क्लेशोऽधिकरस्तेषाम् अव्यक्तासक्तचेतसाम् अव्यक्ता हि गतिर्दुःखम देहवद्भिर्वाप्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माता. ज्यांचे मन परम सत्याच्या अव्यक्त निर्विशेष रूपामध्ये आसक्त झालेले आहे त्यांना प्रगती करणे अतिशय क्लेशदायक आहे. या मार्गात प्रगती करणे हे देहधारी जीवांसाठी नेहमीच अतिशय दुष्कर असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जी व्यक्ती देहधारी भावनेशी निगडीत आहे, प्रभुपादांनी खूप सुंदर प्रकारे एक्सप्लेन केल्या, हे नीट जाणण्याचा प्रयत्न करा. मग भगवंत म्हणतात ज्यांचं मन परम सत्याच्या अव्यक्त निर्विशेष, मग ज्यांच्यासाठी कुठेतरी भगवंतांना जाणणं हे कठीणच होऊन बसतं, की कुठेतरी खूप डिफिकल्टी आहे, की नाही भगवंतांना अस्तित्वच मान्य करू शकत नाहीत किंवा जाणूच शकत नाहीत, मग तेवढं ज्ञान, तेवढी पात्रता आणि सगळ्याच गोष्टी जुळून येणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून मग त्यांना प्रगती करणं खूप कठीण आहे. भगवंत सांगतात खूप क्लेशदायक आहे त्यांच्यासाठी. प्रगती होईल टप्प्याटप्प्याने, ते भगवंतांना जाणण्याच्याच मार्गावर येतील, पण कुठेतरी ते देहधारी भावनेशी निगडीत आहेत. आणि म्हणून मी शरीर नाही, मी आत्मा आहे, ही गोष्ट मान्य करणं हे सगळ्यांसाठीच खूप कठीण आहे. हो, हे सांगणं खूप सोपं आहे. आणि म्हणून पण ज्यांना हे मान्यच नाहीये त्या लोकांसाठी मात्र हे खूप दुष्कर होऊन बसतं, खूप कठीण होऊन बसतं. कारण ते कुठेतरी स्वतःच्या मी देह आहे, मी शरीर आहे, याच भावनेशी कुठेतरी निगडीत असतात. आणि म्हणून मग प्रभुपादांनी खूप सुंदर तात्पर्य दिलंय. मग भगवंत याच्यामध्ये सांगतायत की तुम्ही देह आहात, मग देह हा देह कुठेतरी कुठल्या तरी फॉर्मशीच जोडला जाईल ना. मी कुठल्याही अशा निर्विकार रूपाशी, मी कुठल्याही अशा नुसत्याच काय म्हणतो ना आपण, पृथ्वी आप वायू, नुसत्या या गोष्टींशी मी जोडला जाणार नाही. मी पण कुठल्या तरी फॉर्मला जोडला जाणार आहे. माझा संबंध पण कुठल्या तरी एका रूपाशी संबंध होणार आहे. आणि म्हणूनच माझं जे रूप आहे, आणि म्हणूनच भगवंतांना हे जाणण्याचा प्रयत्न केला की भगवंतांचं हे व्यक्त रूप, भगवंत हे मनुष्य रूपामध्ये भगवंतांशी ज्या भगवान या रूपामध्ये संबंध जोडला जातो. आणि भगवंत म्हणूनच सांगतायत की या व्यक्त रूपावरती, आणि म्हणूनच जे योग्य पद्धतीने या व्यक्त रूपावर माझ्या पूजा करतात त्यांना मी निश्चितच त्यांच्यासाठी मी जाणणं हे निश्चितच खूप सुलभ असतं. परंतु इतरांसाठी ही प्रगती करणं थोडं कठीण होऊन बसतं. आणि म्हणून मग जे मनापासून भगवंतांना आपलं कर्म अर्पण करतायत, कर्माची फळं अर्पण करतायत, आणि भगवंत सांगतायत मग की जे या सकाम कर्मामध्ये न अडकता आणि या मृत्यू सागरामध्ये, या मृत्यू लोकामधील या महासागरामध्ये कुठेतरी गटांगळ्या खातायत, पण ज्यांनी भगवंताला जाणलेलं आहे त्यांच्यासाठी मात्र हा महासागर ओलांडणं निश्चित शक्य आहे. कारण मी निश्चितच त्यांना त्यातून तारून नेईन. ये तु सर्वाणि कर्माणि मयि संन्यस्य मत्परः अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते तेषामहं समुद्धर्ता मृत्यु संसार सागरात भवामि न चिरात् पार्थ मय्यावेशित चेतसाम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परंतु जे माझे पूजन करतात, जे आपली सर्व कर्मे मला अर्पण करतात आणि अनन्य भावनेने भक्ती करीत माझी उपासना करतात, माझ्या ठाई मन स्थिर करून भक्तीमध्ये संलग्न होतात व माझेच ध्यान करीत असतात, त्यांच्या हे पार्था मी जन्म मृत्यू रूपी संसार सागरातून त्वरित उद्धार करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे चित्र आधीच्याही अध्यायांमध्ये आपण बघितलेलं आहे की अशांसाठी, भक्तांसाठी भगवंत नक्कीच भक्त भगवंतांना विशेष असतात, जे भक्तवत्सल भगवंत आहेत. आणि म्हणूनच अशा भक्तांना की ज्यांनी आपली सर्व कर्म आपल्याला भगवंतांना अर्पण केली आहेत, जे अनन्य भावाने भक्ती करीत माझी उपासना करतायत, ज्यांचं मन माझ्या स्थायी स्थिर आहे आणि जे भक्तीमध्ये संलग्न होतात, जे भगवंतांचं ध्यान करतात, त्यांच्यासाठी या जन्म मृत्यू सागरातून तरुण जाणं हे निश्चितच शक्य आहे. आणि म्हणून मग भगवंत सांगतात की हे कसं शक्य आहे. तर अनेक भगवंतांनी खूप ऍडजस्टमेंट केली आहे. मग त्याच्यासाठी भगवंत खूप वेगवेगळ्या प्रकारच्या भक्तीच्या सेवा सांगतायत की कशा प्रकारे, आणि आज याच सेवेतून तुम्हाला कुठेतरी या सेवेबद्दलचीच माहिती दिली जाणार आहे. मग ही सेवा कशा प्रकारची असावी, भगवंतांना केली जाणारी सेवा ही कशा प्रकारची असावी, हे प्रत्यक्ष भगवंतांनीच आपल्याला सांगितलं की तू कशा प्रकारे भक्ती करू शकतोस.
माझ्या पहिल्या प्रकारच्या भक्तीला भगवंतांनी सांगितलंय अनन्य भक्ती. मय्येव मन आधस्त्व मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. माझ्यावर पुरुषोत्तम भगवंतांवर तुझे मन स्थिर कर आणि आपली बुद्धी गुंतवून माझ्या ठाई युक्त कर. अशा रीतीने तू निसंदेह सदैव माझ्यामध्येच वास करशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच तू माझ्यामध्ये तुझं मन आणि बुद्धी, भगवंत सांगतायत अनन्य भक्ती म्हणजे काय. ज्या अनन्य भक्तीला आधी आपण जाणलंय. शुद्ध भक्ती म्हणजे काय की मन आणि बुद्धी भगवंतांवर पूर्णपणे केंद्रित करणं. मग त्या भावभक्ती आणि प्रेमभक्तीच्या टप्प्यापर्यंत जे आपल्याला दिसतायत बघा भगवंतांच्या आजूबाजूला जे सवंगडी, जसं जसं आपण चैतन्य महाप्रभूच्या काळामध्ये त्यांच्या बाजूबाजूला गोस्वामी कसे बघतायत आणि त्याच प्रकारे भगवंतांना कशा प्रकारे त्यांचे सवंगडी अगदी इतके मन लावून ऐकतायत की ते त्यांच्या भक्तीमध्ये पूर्णपणे रममाण झालेले आहेत. आणि भगवंत पण आपल्या भक्तांवर किती किती अलोट प्रेम करतायत. हो, किती भगवंतांचं पण अतिशय निर्व्याज प्रेम आहे आपल्या भगवंतांवर आणि भगवंतांचं पण भक्तांवर तसंच निर्व्याज प्रेम आहे. आणि म्हणूनच या भक्तीच्या मार्गावर म्हणजेच प्रेमभक्तीच्या मार्गावरती हे सर्व भक्त आहेत. मग भगवंत सांगतायत की जर तुम्हाला अनन्य भक्ती शक्य नसेल, जर तुला तुझं मन आणि बुद्धी माझ्यावर केंद्रित करणं शक्य नसेल तर तू साधना भक्ती करू शकतोस. मग काय आहे साधना भक्ती तर अथचित्तम समाधातुं न शक्नोसि मयि स्थिरम अभ्यास योगेन ततो मामि चाप्तुं धनंजय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे धनंजय, जर तू आपले मन निश्चलत्वाने माझ्या ठाई स्थिर करण्यात असमर्थ असशील तर भक्ती योगाच्या नियामक तत्वांचे पालन कर. अशा रीतीने मला प्राप्त करण्याची इच्छा तू उत्पन्न कर व तुम्हाला पूर्ण सिद्धी प्राप्त होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच तुझं मन जर बुद्धी आणि मन माझ्यावर केंद्रित करणं तुला शक्य नसेल तर तू या नियामक तत्वांचं, ते जे भक्ती मार्गाचे नियम आहेत त्या नियामक तत्वांचं तू पालन कर आणि अशा रीतीने तू भगवंतांना प्राप्त करण्याची कुठेतरी संधी. मग ज्या नवविध भक्तीच्या सेवा आपण बघतोय, श्रवणम कीर्तनम स्मरणम अर्चनम पाद्य सेवनम दास्यम साख्यम आत्मनिवेदनम. श्रवणम कीर्तनम स्मरणम वंदनम अर्चनम पाद्य सेवनम साख्यम दास्यम आत्मनिवेदनम. मग जे श्रवण केलं जातं, ज्याच्या आधीही मी तुम्हाला 9व्या अध्यायामध्ये पहिल्याच श्लोकामध्ये आपण हे कशा प्रकारे भक्ती केली जाते आणि मग ही अनन्य भक्ती आणि कशी ही भक्ती निर्व्याजपणे केली जाते की श्रवण केलं जातं, कीर्तन केलं जातं, स्मरण. मग त्या प्रत्येकाची उदाहरणं तुम्हाला प्रल्हाद महाराजांचं स्मरणासाठी उदाहरण दिलेलं आहे. अशा प्रकारे हे जे साधना भक्तीमध्ये करू शकतात की तू जर तुझं मन आणि बुद्धी करू शकत नसशील माझ्यावर तर तू कुठेतरी या नियामक तत्वांचं पालन कर आणि या अशा रीतीने तू मला प्राप्त करण्याची इच्छा उत्पन्न कर आणि तू ती सिद्धी प्राप्त करू शकशील. अशा प्रकारे मग तू सकाळी उठून मग हे कुठले नियामक तत्व तर 4 रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स जे इस्कॉनचे आहेत. मद्यपान करू नका, परस्त्रीशी संबंध ठेवू नका, जुगार ठेवू नका, मांसाहार करू नका. हे सगळे कुठेतरी निश्चितच या सगळ्यांना मान्य करणं, मग या सगळ्यांना या नियामक तत्वांचं पालन करणं. मग ज्या प्रकारे मांसाहार करणं प्रभुपाद सांगतात की मग इतकी स्वतःला आपली गरज भागवून घेण्यासाठी की मग इतकी ती मत्सरी भावना आपल्या मनामध्ये असते जी टाळणं, जी त्यागणं खूप गरजेचं आहे. ती मत्सरी भावना मुळापासूनच उखडून टाकायला पाहिजे. मग जो मांसाहार करणारे व्यक्ती कशा प्रकारे त्याचं समाधान करण्याचा प्रयत्न करतात, पण हे कुठेतरी त्या प्राण्याविषयी वाटणारी एनवी, जेलस किंवा कुठेतरी त्या गोष्टीविषयी वाटणारा मत्सर आहे. आणि म्हणूनच माझं पोट भरण्यासाठी मी दुसऱ्या कुठल्या तरी जीवाला मारतोय. हे किती दुष्टपणाचं गोष्ट आहे. आणि म्हणूनच याला मांसाहार करणं हे अत्यंत महत्वाचं असं रेग्युलेटरी प्रिन्सिपल सांगितलेलं आहे प्रभुपादांनी. आणि म्हणूनच याच प्रकारे तू असे नियामक तत्वांचे सकाळी उठून जे काही आरती अटेंड करणं, त्यानंतर 5 ते 7 जे काही टेम्पलचे कार्यक्रम असतात त्या सत्संगाला प्रयत्न करणं आणि जॉईन होणं, त्यानंतर मग इतर जे काही चॅन्टिंग करायचं, 16 माळा जप करायचा,
त्यानंतर इतर काही पूजा अर्चना आणि ज्या काही दिवसभराच्या मग इतर सत्संग आहेत ते करण्याचा तू प्रयत्न कर. अशा प्रकारे तू निश्चितच तुला पूर्णपणे माझ्या सिद्धी प्राप्त होतील. आता त्याच्याही पुढे जाऊन जर साधना भक्ती मग त्या नियामक तत्वांचं पालन करणं सुद्धा तुला शक्य नसेल तर तू निष्काम कर्म करू शकतोस. मग हे निष्काम कर्म कसं करू शकतोस तर ऐका, अभ्यासेप्य समर्थोसी मत्कर्म परमो भव मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धीम वाप्स्यसि. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जर तुम्ही भक्ती योगाच्या नियमांचे पालन करू शकत नसाल तर फक्त माझ्यासाठी कार्य करण्याचा प्रयत्न करा, कारण माझ्यासाठी कार्य करून तुम्ही परिपूर्ण अवस्थेवर याल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग भगवंत अजून पुढे ऍडजस्ट करून सांगतायत की जर तुला साधना भक्ती मग तुला उठून सकाळी मंगल आरती अटेंड करणं आणि इतर चॅन्टिंग मग अनेक गोष्टी आहेत, तुझ्याकडे एक्सक्यूज द्यायला पुष्कळ आहेत. आणि म्हणूनच मग तुला जर हे शक्य नसेल, तुला हे माझ्यासाठी कर्म करणं शक्य नसेल, ही साधना भक्ती त्या नियमांचं पालन करणं शक्य नसेल तर तू कुठेतरी निष्काम पद्धतीने कर्म कर. मग ते कर्म मला अर्पण कर. जे काही कर्म करत असशील ते माझ्यासाठी कर्म कर. निश्चितच तू परिपूर्ण अवस्थेवर, कारण ती जी भावना आहे ती भावना वाढीस लागणं महत्वाचं आहे. म्हणून मग ती कुठेतरी परिपूर्ण अवस्थेपर्यंत नेऊ शकते. यत्करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत्तपस्यसि कौन्तेय तत्मत्पुरुषवार्पणम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कुंती पुत्र, तू जे काही करतोस, जे काही खातोस, जे काही अर्पण करतोस आणि दान करतोस, तसेच तू जे काही तपस्या करतोस ते सर्व मला अर्पण म्हणून करावे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या मार्फत तुम्हाला याच्या सेवेचं महात्म्य सांगायचंय की मग जे काही तू करतोस, मग भगवंत म्हणताय की जर तुला जे काही तू निष्काम पद्धतीने कर्म कसं करायचंय की मग भगवंतांसाठी कर्म करणं पण तुला शक्य नसेल तर त्या कर्माची फळं तू भगवंतांना अर्पण कर. भगवंत तुम्हाला आपल्याला कशाही प्रकारे जसे आहात तसे स्वीकारायला तयार आहेत, परंतु भगवंत म्हणतायत मग तू स्वतःचा वेळ, स्वतःकडचं जे काही तू कमवतोय, जे काही तू अन्न खातोयस, मग ती कृतज्ञता म्हणून अर्पण कर आणि तू त्याला कुठेतरी स्वतःहून अर्पण कर. जे दान करतोस तसेच तू तपस्या करतोस ते सर्व मला म्हणून अर्पण करावे. आणि ही निष्काम भक्ती की ते कर्म मला म्हणून अर्पण करावं. आणि त्याच माध्यमातून मी सांगू इच्छिते की इस्कॉन हे पूर्ण या सेवेवरतीच चालतं. सेवा ही इस्कॉनचं मला वाटतं मूळ हे आहे. आणि ती सेवा अनेक देणग्यांवर मग इस्कॉनसाठी प्रभुपादांच्या मनात कृष्ण भावना फक्त की ज्याचा प्रसार करायचा. आणि मग ज्या न्यूयॉर्क सारख्या ठिकाणी, जी बॉस्टन सारख्या ठिकाणी भगवंत प्रभुपाद गेलेले, अशा ठिकाणी प्रभुपाद गेलेत की तिथे सामान्य मनुष्य सुद्धा उभा राहू शकणार नाही. पण त्याच प्रभुपादांनी 1966 साली न्यूयॉर्कमध्ये पहिल्या इस्कॉनची मग छोटासा मृदंग टाळ घेऊन त्यांनी सत्संग करून 10,000 युवकांना आपल्या बरोबर घेऊन ज्या कृष्णाचा भावनेचा, ज्या कृष्ण भावनेचा, मग महाभारत काय आहे, कृष्ण काय आहेत, भगवद्गीता कशाचा भाग आहे, सगळं सांगण्यापासून भगवंतांचा हा उपदेश तितकाच मोलाचा आहे. आणि म्हणूनच त्याच अनुषंगाने सांगण्याचा प्रयत्न करते की इस्कॉनच्या या सेवा आहेत वेगवेगळ्या, त्या सेवांबद्दल मी तुम्हाला आज माहिती शेअर करीन. कुणाला कितीही प्रकारे मग तू तुझं कर्म कर. भगवंत सांगतायत की तू काय अर्पण कर की तू मनोभावे, मग तुझे लिंक, आता सपोज आपला हे वर्ग चालू आहे, ते एखादी लिंक तू तुझ्या मित्रमैत्रिणींना तुमच्या ग्रुपमध्ये पाठवणं, पण ते निष्काम पद्धतीने कर्म करणं. मग कुठलीही त्याच्या मागची अपेक्षा, मग ते जॉईन करोत या ना करोत हे तुमच्यावर नाही, तुम्ही तुमचं कर्म करा. आणि म्हणून भगवंत म्हणतायत की जे काही आहे मग अशा प्रकारे तू या सर्वातून निश्चितच माझी प्राप्ती करू शकशील. जेव्हा हा जीर्ण देह टाकल्यावर तू त्या भगवत धामालाच येशील. त्याच्यासाठी अनेक जन्म कदाचित घ्यायला लागतील, पण निश्चितच त्या टप्प्यावरती तू असशील. आणि म्हणून या अनुषंगाने जे काही हे दानाचं, जे काही दान प्रत्येकाला इच्छा, कुणाला सक्ती नाहीये कुठलीही, परंतु नक्की ही सूचना वजा विनंती आहे की प्रत्येकाने खारीचा वाटा निश्चितच भगवंतांसाठी अर्पण करावा. कारण कुठेतरी तो भगवंतांच्या सेवेमध्ये अर्पण केला जाणार आहे. बँगलोरला खूप सुंदर मंदिर बांधलं जात आहे. हे या अष्टमीपर्यंत, गोकुळ अष्टमीपर्यंत तयार होण्याचा प्रभूजींचा मानस आहे. नामनिष्ठ प्रभूजींचा हे मोठं प्रोजेक्ट आहे आणि त्यांना खूप
मोठ्या प्रमाणावर इथे वर्ग सुरू करून एक युनिव्हर्सिटी टाईप कोर्स करून की जास्तीत जास्त लोकांना ही कृष्ण भावना पोहोचवून ज्ञान संपादन करता येणं. भगवंतांच्या कृपेने आपण या सगळ्या पॅन्डेमिकच्या ह्याच्यातनं आता बाहेर पडतोय आणि कुठेतरी सगळे ऑफलाईन गोष्टी करायला साध्य झालेत, पण ऑनलाईनच्या माध्यमातून सुद्धा त्या लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये भगवंतांनी कशा प्रकारे मग आपल्याला आपल्या घरात बसून हा गीतेचा उपदेश इतकं सुंदरपणे हे आपल्याला मिळालेलं आहे. मग आता तर अनेक आपलं ऑफलाईन कोर्सेस, मग प्रभूजींचा प्रत्यक्ष इच्छा आहे की तिथेही अनेक युनिव्हर्सिटी लेवलचे म्हणजे अगदी त्या टप्प्याटप्प्यांचे जे अनेक वर्ग सुरू करून तिथे प्रत्यक्ष सुद्धा प्रत्येकाला संधी देऊन अनेक त्यांच्या योजनांचं त्यांच्या मनामध्ये मानस आहे. आणि मला वाटतं प्रत्येकाने त्यासाठी खारीचा वाटा निश्चितच आपण देऊ शकतो. ही लिंक सादर केली आहे, ही आधीची आहे, पण ग्रुपवर तुम्हाला अनेक सेवांमार्फत ज्यांना कुणाला सेवा देण्याची इच्छा आहे, मग अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या आपला सुंदर असं एक कुटुंब आहे, मराठी कुटुंब आहे, भक्तांचं कृष्ण सेवकांचं कुटुंब आहे आणि त्या कृष्ण सेवकांच्या कुटुंबामध्ये तुम्हालाही समाविष्ट केलं जाईल. ज्यांना कुणाला कृष्ण सेवा देण्याची इच्छा असेल, मग हे सगळं स्वेच्छेने तुमचं सगळं जे काही सांभाळून तुमच्या भगवंत सांगतायत अर्जुनाला की तू युद्ध कर, तुला त्यासाठी संन्यास घ्यायची गरज नाहीये आणि म्हणून तू दृढनिश्चयाने उठ आणि युद्ध कर. तसंच भगवंत सांगतायत की तुमच्या सगळ्या कमिटमेंट्स या महत्वाच्या आहेत, त्या सगळ्या तुम्ही पूर्ण करा आणि मग त्यानुसारच या ज्या अनुषंगाने सगळ्या लिंक्स दिल्या त्या तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातील. आणि मग हे हर्षदान करतायत बघा, नंद आणि यशोदा बसलेले आहेत आणि ते भगवंत प्रत्यक्ष आलेले आहेत घरी त्यांच्या, आणि तेव्हा त्यांच्या आदरासाठी त्यांच्या आनंदामध्ये येण्याच्या आनंदामध्ये प्रत्यक्ष नंदांनी जे काही आपल्या हाताला येईल, मग जे काही सोनं नाणं जे काही कुणाला मदत म्हणून आणि ज्या स्वेच्छेने एक कुठेतरी काय म्हणतो ना आपण भेट या स्वरूपामध्ये प्रत्येकाला हे दान केलं जातं, ज्याला हर्षदान म्हणतात. आणि म्हणूनच मग कशा प्रकारचं तर हा सकाम कर्मयोग आहे. कुठेतरी याच्या मागची जे काही फळं आहेत ती उपभोगली जातात. अथई तदप्य शक्तोसी कर्तुम मत्योगमाश्रितः सर्व कर्म फल त्यागम ततः कुरु यतात्मवान. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तथापि तू जर माझ्या भावनेने युक्त होऊन कर्म करण्यात असमर्थ असशील तर सर्व कर्मफलांचा त्याग करून कर्म करण्याचा आणि आत्मस्थित होण्याचा प्रयत्न कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग तू या नियामक बंधनांना पाळू शकत नसतील तर तू असं कर्म कर, तेही सकाम कर्म करू शकत नसशील तर तू सर्व कर्म फळांचा त्याग कर. मग ही जी कर्माची फळं आहेत ती तू भगवंतांना अर्पण कर. नुसता ती मिळवून मग ती अर्पण करणं, परंतु कुठेतरी ती कृतज्ञता मनामध्ये असणं हे खूप अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणूनच तू माझ्या भावनेने युक्त होऊन कर्म करण्यात असमर्थ असशील तर सर्व कर्म फळांचा त्याग करून कर्म करण्याचा आणि आत्मसिद्ध होण्याचा प्रयत्न करू. आणि म्हणून अशा प्रकारे भगवंत सांगतायत की जरी ते सकाम कर्मामध्ये असेल की मग ज्याच्यापासून कुठेतरी इंद्रिय स्वतःच्या नियंत्रित केलेल्या इंद्रियांना वगैरे, पण ज्याच्यापासून एक आनंद मग कुठेतरी सुखाशी बांधलं गेलेली ही व्यक्ती, आणि म्हणून ती सकाम कर्मामध्ये आहे. परंतु त्या दानातून जो काही आनंद मिळतो आहे नंदबाबांना तो कुठेतरी वेगळा, आणि असा हा हर्षदानाचा आनंद नंद स्वतः घेत आहेत. श्रेयो हि ज्ञानमस्या ज्ञानभ्यासात ज्ञानात ध्यानं विशिष्यते ध्यानात कर्मफल त्यागस त्यागाच निरंतरम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तुला जर असा अभ्यास करणे शक्य नसेल तर ज्ञानाचे अनुशीलन करण्यात तू स्वतःला संलग्न कर. तथापि ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षाही कर्मफलांचा त्याग करणे श्रेष्ठ आहे, कारण अशा कर्मफला त्यागामुळे मनुष्याला मनशांती प्राप्त होते. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणून मग सकाम करण्यापेक्षा की त्या सुखाशी बांधलं जाण्यापेक्षा कुठेतरी तू ते निष्काम, जरी तू इंद्रियांना त्याग केला असशील, मनाला नियंत्रित केलं असशील, तरी मग त्या कर्मफळांचा तू त्याग कर. मग तो जो त्याग भावना, ज्या 3ऱ्या अध्यायापासून आपण की त्यागाचं चक्र, ज्या शेतकऱ्याची भावना, ज्या त्यागातून चक्रातून कृष्णाचं कृष्णाकडेच पुन्हा अर्पण केलं जातं. आणि जर तुला असा अभ्यास करणे शक्य नसेल, मग तुला हे सकाम कर्मातून दान देणं शक्य नसेल, तर तू कुठेतरी ज्ञानाचं अनुशीलन, की हे ज्ञान घेतल्याशिवाय तुला कळणार नाही. जसं
जसं आपण म्हटलं एका उत्तम आध्यात्मिक गुरुकडून हे त्यांस तथैव भजाम्य, की जशा प्रकारे जसं तुझा भाव आहे तसं भगवंत प्रतिसाद देणार आहेत. आणि म्हणून या सगळ्याचं ज्ञान घेणं आवश्यक आहे. ज्ञानापेक्षा ध्यानाचा मार्ग श्रेष्ठ आहे, जे अष्टांग योगात आपण शिकलो. आणि त्याच्यानंतरही अर्जुनाने विचारलंय की मग कुठेतरी हा भक्ती योगातून हा ध्यान योगा इतकंच त्याचं महत्व आहे, ज्या सत्ययुगामध्ये हे ध्यान केलं जाऊ शकलं आणि भगवंतांच्या समाधीस्थ अवस्थेत मग भगवंतांशी कुठेतरी संबंध जोडण्याचा तो जो समाधीस्थ अवस्था आहे ती ध्यान योगाची अवस्था आहे. आणि त्याच्याही पेक्षा श्रेष्ठ तू त्या कर्मफळांचा त्याग करणं. मग ते अकर्म, जे निष्काम पद्धतीने कर्म करणं, की ज्या कर्मफळांचा त्याग करून ते कर्म भगवंतांना अर्पण करणं. आणि म्हणूनच तो त्याग करणं श्रेष्ठ आहे, कारण त्या कर्मफळांच्या त्यागामुळे मनुष्याला, कारण कुठेतरी बाइंडिंग आहे. जर मनुष्य त्या कर्मफळांमध्ये अडकला, त्या कर्माच्या फळांचा जर भोग घ्यायचा प्रयत्न केला तर त्या कर्मफळाच्या बंधनातही तो अडकतो. आणि नाहीतर तो निश्चितच मनुष्याला ती शांत मनःशांती प्राप्त होते, कारण कुठल्याही बंधनांमध्ये तो अडकत नाही. कुठेतरी मोक्षाच्या मार्गाला निश्चितच मार्गस्थ होऊ शकतो. मग आता भगवंत सांगतायत पुढच्या सगळ्या अध्याय, जसं भगवंतांनी आधी भक्तीच्या सेवा, की भगवंतांनी सगळी ऍडजस्टमेंट सांगितली की तू नाही अनन्य भक्ती करू शकत मन आणि बुद्धी स्थिर करून, मग तू अनन्य भक्तीपेक्षा साधना भक्ती कर, की तू त्या नियामक तत्वांचं पालन कर. तेही करू शकत नसशील तर तू निष्काम पद्धतीने कर्म कर, माझ्यासाठी कर्म कर. मग माझ्यासाठी कर्म करणंही शक्य नसेल तर त्या कर्मफळांना मला अर्पण कर, की जे काही तू खातोय, जे काही तू मिळवतोय, जे काही तुझा वेळ आहे, मग तू काही ना काहीतरी, भगवंतांनी सगळ्यांना स्वीकारलंय, जसं आहे तसं भगवंतांनी प्रत्येक मनुष्याला स्वीकारलंय. परंतु मग तू जे काही अर्पण, मग भगवंत त्याविषयी सांगतायत की तू काहीतरी मला अर्पण कर तुझं. आणि म्हणूनच तो वेळ, बुद्धी किंवा स्वतःचं जे काही मिळवतो आहे, आपण अन्न खातो आहोत, हे भगवंतांना कृतज्ञतेच्या भावनेने अर्पण करणं. आणि ज्या सेवाभावी भावनेने आपण ते अर्पण करणं. आणि तेही शक्य नसेल तर तू ज्ञानाचं अनुशीलन कर. ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षाही कर्मफळाचा त्याग करणं. मग त्या कर्मफळांचा जर तू त्याग केलास, त्या फळांची जर तू अपेक्षा नाही केलीस, तर निश्चितच तुला मनःशांती लाभेल, कारण तू त्या फळांच्या बंधनात अडकणार नाहीस. आणि मग त्याच्या पुढे जाऊन भगवंत सांगतायत की कुठला भक्त मला प्रिय आहे. मग हा जो अनन्य भक्तीमधला भगवंतांनी सांगितलं की जो मनापासून माझी उपासना करतोय, जो अगदी पूर्ण मन आणि बुद्धी एकाग्र करून पूजा करतोय, उपासना करतोय, तो भक्त मला निश्चितच, तो भक्त श्रेष्ठ आहे. आणि मग आता मला कुठला भक्त प्रिय आहे, तर भगवंत सांगतायत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो जीवांचा द्वेष करीत नाही आणि सर्व जीवांच्या सुहृद मित्र आहे, जो मित अहंकारापासून मुक्त आहे आणि स्वतःला स्वामी समजत नाही, जो सुखदुःखामध्ये समभाव राखतो आणि जो क्षमाशील सदैव तृप्त आत्मसंयमी आहे आणि आपले मन व बुद्धी माझ्यावर स्थिर करून जो दृढ निश्चयाने भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जो मन आणि बुद्धी तर एकाग्र करतोच आहे आणि जो मनापासून उपासना करतोय भक्तीची, ज्या भक्तीच्या प्रेमाच्या टप्प्यावर, ज्या प्रेमभक्तीच्या टप्प्यावरती भगवंतांच्या जे भावभक्ती, प्रेमभक्ती, मग भगवंतांशी संबंध जोडला जाणं, मी म्हटलं तसं की जो सर्व जीवांचा सुहृद, मग असा कोण भगवंतांना प्रिय आहे, तर असा भक्त तर पूजा उपासना करणार आहेच, पण जो सर्व हृदयांचा, सर्व जीवांचा मित्र आहे, सखा आहे, जो स्वतःला कुठेतरी अहंकारापासून बाजूला ठेवतो, मुक्त ठेवतो, स्वतःला स्वामी भोक्ता समजत नाही, कारण त्याला माहितीये की हे जे काही आहे ते भगवंतांपासून मिळालेलं आहे. आणि जो सुखदुःखामध्ये कुठेतरी समतोल, मग ज्या स्थिताधीर मुनीबद्दल आपण ऐकलं, ज्या भक्ती मार्गामध्ये आपण ऐकत आलेलो आहोत, ज्या अनेक गोष्टींचा उल्लेख झालाय, त्याला सगळ्याला एकत्र करून या भक्तीचा एक भक्ताचे गुण आणि वैशिष्ट्य सांगितली जात आहेत. आणि म्हणूनच असा भक्त भगवंतांना निश्चितच प्रिय आहे. मग याची कथा मी तुम्हाला, शेवटी ती कथा आहे ज्या आपल्याला बिल्वमंगल ठाकूरांची कथा ऐकायची. आणि मग भगवंतांना कुठला भक्त अजून प्रिय आहे, तर हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. ज्याच्यामुळे कोणीही उद्विग्न होत नाही आणि जो इतर कोणामुळे उद्विग्न होत नाही, जो हर्ष आणि दुःख, भय आणि चिंता यामध्ये समभाव राखतो, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. आणि म्हणून मग कुठेतरी स्वतःच्या रागावरती नियमन केले, उद्विग्नता नाही आला ते,
इतरांमुळे कुठलंही ॲजिटेशन मनात नाहीये, उद्विग्नता मनात नाहीये, जो हर्ष जसं सुखात हुरळून जात नाही आणि दुःखात होरपळून जात नाही, भय कुठलंही नसतं, चिंता कुठल्याही नसतात. कारण का त्यांनी कुठेतरी स्वतःला त्या मनाच्या लेवलच्या पुढे केलंय. हो, शारीरिक लेवलवर नाहीये, इंद्रिय मन आणि बुद्धी नाही, तर कुठेतरी आत्मिक पातळीवर तो विचार करतो आहे आणि म्हणून या सर्वांपासून स्वतःला कुठेतरी मुक्त ठेवू शकतो. असा भक्त मला निश्चितच प्रिय आहे. मग ही जी चित्रामधली कथा आहे ती प्रत्यक्ष भगवंताची स्तुती करतायत आणि सतीमाता त्यांच्या मांडीवर बसलेल्या आहेत आणि अनेक जे काही श्रोते बसलेले आहेत ते सर्व कुठेतरी शारीरिक देहदारी भावनेशी नाही तर आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये सर्वजण आहेत. त्यांचं भगवंतांच्या फक्त शिव जे भगवंतांची स्तुती करतायत तेवढ्यावरच त्यांचं लक्ष आहे. आणि मग तसंच जे अवकाशातून जाणारं जे चित्रकेतू महाराज होते जे विमानात बसून, तेव्हा त्या चित्रकेतू महाराजांचं सुद्धा भगवंताकडे लक्ष गेले की जे भागवतामधून भगवंतांची स्तुती करत होते, परंतु ते जेव्हा शिवांकडे बघून हसतात, प्रभू शिवांकडे बघून ते स्मित हास्य देतात, तेव्हा सतीमातेलाच कुठेतरी मनात शंका येते की असं कुठेतरी असं का हसलेलं आहे, कुठेतरी खेदपूर्ण आहे काय हसणं. आणि मग अशा वेळेला ती त्या चित्रकेतू महाराजांना शाप देते आणि वृत्तासुराचं जे काही त्यांचा जन्म घेतात ते, परंतु ते कुठल्याही गोष्टींनी डगमगत नाहीत, कारण निश्चितच ते त्या राग क्रोध याच्या पलीकडे गेलेले असतात. कुठेतरी त्यांनी स्वतःवरती नियंत्रण आणलेलं असतं. नाहीतर ते महाराज असतात किंवा ते प्रार्थनेने आणि हे रिव्हर्स करू शकतात. आपण म्हणतो ना त्या शापाला उशाप देऊ शकतात किंवा त्याचा इफेक्ट आणि त्याचं जे काही त्याच्यापासूनचे परिणाम आहेत त्यांना निश्चितच बदलू शकतात. परंतु चित्रकेतू महाराजांनी कुठलंही तसं केलं नाही, कारण कशा प्रकारे ते स्वतःला मग भोगता समजत नव्हतेच, परंतु जे काही शाप दिलेला होता तो त्यांनी मानलेला आहे. ज्या वृत्तासुराप्रमाणे तू जन्म घेशील आणि मग कुठल्याही प्रकारची न नाकारता तो शाप न नाकारता त्यांनी स्वीकार केलेला आहे, कारण कुठेतरी सगळं समतोल राखण्याचा प्रयत्न केला जातो, त्या वृत्तीला बदललं जातं. आणि जो माझा भक्त, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माता. जो माझा भक्त साधारण दैनंदिन क्रियांवर अवलंबून नसतो, जो शुद्ध कुशल चिंतारहित दुःखमुक्त आणि कोणतेही फल प्राप्त करण्यासाठी महत्त्व प्रयास करीत नाही, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. आणि म्हणूनच कुठलंही फळ प्राप्त करण्यासाठी मग त्याला जो भक्त आहे त्या भक्ताला कुठलंही बंधन राहत नाही, ती गोष्ट करण्याचं बाइंडिंग राहत नाही, कारण त्याचं मनावरचं नियंत्रण, त्याचं मन बुद्धी आणि इंद्रिय अशा प्रकारे नियंत्रित केलेली असतात, जसं त्या कासवा आपली इंद्रिय आत ओढून घेतं त्याच प्रकारे त्यांनी त्या मनाला नियंत्रित केलेलं असतं त्या वेळेला. आणि म्हणूनच तो कशाही प्रकारे साधारण दैनंदिन क्रियांवर कुठल्याही अवलंबून नसतो आणि जो शुद्ध कुशल चिंतारहित व कुठल्याही भय आणि चिंता याच्या पलीकडे गेलेला असतो, कारण तो मनाच्या पातळीवर नाही, तो कुठेतरी आत्मिक पातळीवर विचार करत असतो आणि म्हणूनच त्याला कुठल्याही या गोष्टींचा प्रयास करावा लागत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माता. जो हर्षितही होत नाही किंवा दुःखी करीत नाही, शोकही करीत नाही किंवा आकांक्षाही करीत नाही आणि ज्याने शुभाशुभ गोष्टींचा त्याग केला आहे, असा भक्त मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. आणि म्हणून अशी या प्रल्हाद महाराजांची कथा आपल्याला समोर दिसते चित्रामध्ये की प्रत्यक्ष प्रल्हाद महाराज ज्यांनी फक्त नारायण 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 जी दृढ श्रद्धा मनामध्ये होती की भगवंत आहेत आणि माझं रक्षण करणारे, ज्यांना हत्तीच्या पायाखाली दिलं गेलं, गरम तेलात टाकलं गेलं, उंच डोंगरावरून दरीत फेकण्यात आलं किंवा अनेक राक्षसांमध्ये अनेक सर्पांमध्ये देण्यात आलं, तरी पण प्रत्येक मरणासन्न अशा या परिस्थितीला त्यांनी तोंड दिलेलं आहे, कारण मनामध्ये फक्त दृढ श्रद्धा होती, भगवंत आहेत आणि माझं रक्षण करणार आहे. मग असं खूप असे दृढ मुनी आणि असे स्थिताधीर मुनी होणं अत्यंत अनेक तप आणि अनेक जन्मांचं तप लागतं त्याला, कारण ते सुखामध्ये आणि दुःखामध्ये इतका त्यांनी समतोल राखलेला असतो, कुठल्याही गोष्टीचं त्या शुभाशुभ गोष्टींचं त्यांना कुठलाही त्यांच्यावरती तो परिणाम होत नाही. तशीच एक श्रीवास ठाकूरांची कथा आहे. चैतन्य महाप्रभूंच्या काळामध्ये श्रीवास ठाकूर हे चैतन्य महाप्रभूंचे भक्त आणि असे हे भक्त ज्यांच्या घरी चैतन्य महाप्रभू कीर्तनाला येत असत. एका दालनामध्ये कीर्तन चालू होतं आणि दुसऱ्या दालनामध्ये चैतन्य महाप्रभू एका दालनामध्ये कीर्तन करत होते आणि दुसऱ्या दालनामध्ये श्रीवास ठाकूर, त्यांची पत्नी आणि त्यांच्या मुलाचं तिथे शव होते.
श्रीनिवास ठाकूरांच्या मुलाचं निधन झालेलं होतं आणि दुसऱ्या दालनामध्ये तिथे त्यांच्या मुलाचं शव ठेवलेलं आणि त्यांची पत्नी अत्यंत रुदन करत होती, कारण ती अत्यंत केविलवाणी अवस्थेमध्ये रडत होती. परंतु तिथे दर दिवशी चैतन्य महाप्रभू श्रीनिवास ठाकूरांकडे कीर्तनाला यायचे आणि म्हणून मग श्रीनिवास ठाकूर आपल्या पत्नीला दुसऱ्या दालनात येऊन सांगतात की तू रडू नकोस, तू जर रडलीस आणि तू जर आवाज केलास आणि जर त्याने कीर्तनामध्ये अडथळा निर्माण झाला तर तुला या तुझ्या मुलाबरोबरच अजून एक शव तुला इथे दिसेल आणि ते तुझ्या पतीचं शव असेल. आणि म्हणून काहीही अशुभ झालेले हे सगळं होत असतं. हा देह आपण शरीर नाही, आत्मा आहोत. म्हणजे ती व्यक्ती श्रीनिवास ठाकूर हे इतक्या आत्मिक पातळीवर आणि ते भक्ती म्हणजे त्या शुद्ध भक्तीमध्ये असतात आणि ते आपल्या पत्नीला शांत करण्याचा प्रयत्न करतात आणि पुन्हा दुसऱ्या दालनात जातात जिथे चैतन्य महाप्रभू कीर्तन करत असतात. महाप्रभू बघतात श्रीनिवास ठाकूरांना आणि मग कीर्तन करत असतात, पण ते त्यांना विचारतात सगळं ठीक आहे ना श्रीनिवास ठाकूर, सगळं ठीक आहे ना? तर श्रीनिवास ठाकूर म्हणतात हो प्रभू सगळं ठीक आहे. तरी पण थोड्या वेळाने पुन्हा महाप्रभू विचारतात, चैतन्य महाप्रभू विचारतात की तरीही माझ्या कीर्तनामध्ये मला आज चव नाहीये, माझ्या नामस्मरणामध्ये मला चव नाहीये, आज काय झालंय तू मला सांग. आणि मग अतिशय न राहून म्हणजे मग चैतन्य महाप्रभूच ऐकत नाहीत आणि जेव्हा ते दुसऱ्या दालनामध्ये जातात आणि जे चित्र त्यांच्या डोळ्यासमोर जे त्यांच्या डोळ्यासमोर त्यांना दिसतं ते बघून ते अक्षरशः त्यांना काय बोलावं श्रीनिवास ठाकूरांशी सुचत नाही. ते म्हणतात अरे तू हे मला का नाही सांगितलंस, हे काय झालेलं आहे तुझ्या घरामध्ये. तेव्हा श्रीनिवास ठाकूर काय उत्तर देत असतील चैतन्य महाप्रभूंना की भगवंता तुम्ही जिथे आहात तिथे काय अशुभ होणार आहे आणि काहीही अशुभ झालेलं नाहीये माझ्या घरामध्ये, कारण तुम्ही जिथे आहात तिथे अशुभ होऊच शकत नाही. आणि हे ऐकल्यानंतर चैतन्य महाप्रभू श्रीनिवास ठाकूरांच्या आपल्याला कंठाशी घेतात आणि त्यांना एक जोरदार आपल्या मिठीमध्ये घेऊन त्यांना आलिंगन देतात आणि अक्षरशः त्यांना आपल्या भक्ताबद्दल काय बोलावं त्यांना ते श्रीनिवास ठाकूरांच्या बद्दल त्यांना खूप अत्यंत भावुक होतात ते. आणि मग ते त्या मुलाला त्यांच्या पुन्हा त्यांना प्राण त्यांच्यामध्ये घालून आणि त्यांच्या श्रीनिवास ठाकूरांच्या मुलाला उठायला सांगतात. तेव्हा तो मुलगा उठतो आणि त्यांची आई सुद्धा रडणं थांबवते, कारण हे सगळं चित्र बघून आणि मग तो मुलगा सुद्धा बघा की पूर्ण भक्तिमय झालेलं कुटुंब आहे की मला तुम्ही कशासाठी, मी मोक्षाच्या मार्गावर होतो, मी भगवंतांच्या धामाला जाण्याच्या मार्गावरती होतो असा श्रीनिवास ठाकूरांचा मुलगा सांगतोय. असं सगळी जी चित्र तिथे सगळी जी परिस्थिती निर्माण की अशा प्रकारे भक्तीमध्ये रममाण झालेलं की ज्याने शुभाशुभ गोष्टींचा त्याग केलेला आणि किती शुद्ध भक्ती भगवंतांवरती. असं हे अत्यंत उदाहरण आहे की जे प्रल्हाद महाराजांचं आपल्याला उदाहरण दिसतंय की ज्या भगवंतांच्या भक्तीमध्ये किती दृढ विश्वास भगवंतांवरती. आणि त्याच प्रकारे आपल्याला भगवंत अजून सांगतायत की कोण भगवंतांना प्रिय आहे. तर हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जो मनुष्य शत्रू आणि मित्र यांच्या ठिकाणी समान असतो, जो मान अपमान, शीत उष्ण, सुख दुःख, स्तुती निंदा यामध्ये समभाव राखतो, जो कुसंगापासून नेहमी मुक्त असतो, सदैव शांत आणि जे काही मिळेल त्यात संतुष्ट असतो, जो घरादाराची काळजी करीत नाही, ज्ञानामध्ये स्थित आहे आणि भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व आपण जे गुण ऐकतोय बघा, ज्या उत्तम भक्ताचे गुण, मग या भक्तीच्या शेवटच्या टप्प्यावर आपण ज्या 12व्या अध्यायामध्ये आपण हे सर्व जास्तीत जास्त सखोल जाणण्याचा प्रयत्न करत आहोत की मग जो भक्त, ज्या परीक्षित महाराजांचं उदाहरण आपल्याला दिलंय की ज्या दुर्वास मुनींनी ज्यांना शाप द्यायचा प्रयत्न केला कारण कुठेतरी उद्विग्न झालेले होते आणि जेलसी त्यांच्याबद्दल अशी कुठेतरी मनामध्ये आपण म्हणू ना, तर त्या प्रकारे त्यांनी अमरीश महाराज हे अत्यंत शालीन असे आणि जे राजा असून सुद्धा अत्यंत शालीन आणि त्यांनी त्यांच्या शापाला सुद्धा कुठल्याही प्रकारे टाळण्याचा प्रयत्न केला नाही असे परीक्षित महाराज. मग त्यांना प्रत्यक्ष भगवंतांनी सुद्धा वाचवण्याचा, मग ज्या परीक्षित महाराजांनी
दुर्वास मुनींचा शाप सुद्धा स्वीकारण्याचा प्रयत्न केला, परंतु ज्या वैष्णवाचा अपमान भगवंत सहन नाही करू शकले त्या दुर्वास मुनींवर त्यांनी शस्त्र टाकलेले आहे आणि त्या दुर्वास मुनी अक्षरशः पळाले त्या शस्त्राला आणि ते शस्त्र त्यांच्या मागे. परंतु अशा वेळी की ज्या भक्तांनी मग ज्या भक्ताचा अभक्ताचा सुद्धा दुर्वास मुनी हे अतिशय तापट वृत्तीचे आणि म्हणूनच त्यांना कुठेतरी परीक्षित महाराजांबद्दल वाटणारी जे काही आपण म्हणतो ना, मग एक मिनिट ते कुठेतरी त्यांना वाटणारी एनवीस, त्यांना वाटणारी दुष्टपणा आणि त्यांच्या जेलसी मनामध्ये कुठेतरी त्यांच्याबद्दल वाटणारा मत्सर, या सगळ्या गोष्टी एकत्र करून ते त्यांना शाप देण्याचा प्रयत्न करतात. कारण फक्त त्यांच्या कुठेतरी त्यांच्या परवानगी शिवाय त्यांनी तो उपास सोडलेला असतो जो त्यांनी करू नये अशी दुर्वास मुनींची इच्छा असते. परंतु काही ठराविक वेळ निघून जात असताना अमरीश महाराज तशा प्रकारे योग्य असं ते वर्तन करतात, परंतु तरीही ते दुर्वास मुनींचा शापाला स्वीकारण्याचा प्रयत्न करतात. पण तिथे त्या वैष्णवाच्या अपमानाला भगवंतच सहन करू देत नाहीत आणि मग दुर्वास मुनींना तसं कुठेतरी त्यांच्यावरती ते शस्त्र आणि त्यांच्यावरती सुदर्शन चक्र सोडतात. आणि म्हणूनच असा भक्त की ज्या अमरीश महाराजांचं उदाहरण दिलेलं आहे की ज्यांचे प्रत्येक अवयव ज्यांनी भक्तीमध्ये, मग त्यांचे हात आहेत ते हाताने वंदन करतायत भगवंतांना, मग स्मरणामध्ये भगवंतांचं नाव आहे, बुद्धीमध्ये की जो मेंदू सुद्धा भगवंतांच्या भक्तीमध्ये आहे, मग जे पाय चालत जात आहेत ते मंदिराकडे चालत जात आहेत, भगवत भक्तीमध्ये पूजेनी सेवा केली जाते, अर्चना केली जाते भगवंतांना. अशा प्रत्येक मग ज्या श्रवणम कीर्तनम या सगळ्या प्रत्येक आपले अवयव भगवंतांच्या भक्तीमध्ये ज्यांनी पूर्णपणे लीन केलेले आहेत, असा भक्त भगवंतांना निश्चितच प्रिय आहे. आणि हा शेवटचा श्लोक आहे. हरे कृष्ण माताजी. शेवटचं श्लोकाचं तात्पर्य आहे, जे भक्ती सेवेच्या या अविनाशी मार्गाचे अनुसरण करतात आणि जे पूर्णपणे श्रद्धेने स्वतःला जोडून घेतात, मला सर्वोच्च ध्येय बनवतात, ते मला खूप प्रिय आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जे भगवंतांच्या सेवेमध्ये पूर्णपणे स्वतःला झोकून देतात, श्रद्धेने स्वतःला जोडून घेतात आणि सर्वोच्च ध्येय भगवंतांची उपासना करणं हे जेव्हा सर्वोच्च ध्येय भगवंताला बनवतात, तेव्हा ते भगवंतांना निश्चितच प्रिय आहेत. अशा या बिल्वमंगल महाराजांची, बिल्वमंगल ठाकूरांची कथा आहे. 2 मिनिटं मी अजून घेईन, परंतु ही कथा सांगते की कशा प्रकारे मग कुठलेही अडथळे आलेले, मग भक्ती मार्गामध्ये आलेले अडथळे कशा प्रकारे दूर केला जातो. एक शुद्ध भक्त या अडथळ्यांना सुद्धा दूर करतो. आणि असे हे बिल्वमंगल ठाकूर आधीच्या जन्मामध्ये त्यांना भागवताचं, मग ते भागवताचं कथन करणारे असतात आणि ते भागवत सप्ताहामध्ये अनेक अन्नदान करत असतात. पण ते अन्नदान करताना त्यांना काही धन कमी पडतं आणि ते धन बघण्यासाठी ते जरा शोधत असतात. शोधता शोधता ते अशा ठिकाणून चालत असतात की जिथे एक प्रेतयात्रा असते आणि त्यानंतर त्या प्रेतावरती अंत्यसंस्कार होणार असतात आणि ती कुठेतरी कुठल्या तरी राजघराण्यातले दिसत असतात ते सर्व लोक. आणि मग पुढे जाऊन कळतं त्यांना, थोडं पुढे गेल्यावर, की राजा आणि राणी तिथे अत्यंत दुःखी अवस्थेमध्ये असतात, कारण त्यांच्या राजकन्येचं निधन झालेलं असतं आणि त्या राजकन्येचे शव तिथे जे ठेवलेलं असतं, ज्याच्यावर अंत्यसंस्कार होणार असतात, तिथे त्यांनी तो हार बघतात ते, आणि तो अनेक रत्नजडित असा हार असतो आणि तो हार घेण्याचा कुठेतरी मोह होतो बिल्वमंगल ठाकूरांना. आणि मग त्या जन्मामध्ये तो हार घेण्यासाठी तेव्हा जे जातात, तेव्हा ते सगळे ते अंत्यसंस्कार झाल्यानंतर जेव्हा पुढे सरसावून तो हार घ्यायला ते जातात, तेव्हा तिथून आवाज येतो आणि तो राजकन्येकडून येणारा आवाज असतो की तू हा हार घेऊ नकोस, तू चूक करतोयस, तुला धन आवश्यक आहे तर तू जाऊन माझ्या वडिलांकडे माग. असं माझ्या दालनामध्ये काही पेटी आहे आणि त्याच्यातलं धन, आणि तुला माझे वडील नक्कीच मदत करतील. आणि त्या प्रकारे मग ते जातात आणि मग तेवढी मदत घेतली जाते, पण पुन्हा त्यांना धन थोडं कमी पडतं आणि कुठेतरी मग त्या इच्छेने ते पुन्हा तो हार घेऊनच जातात. मग तेव्हा मात्र त्यांना राजकन्येकडून शाप मिळतो की तुला या जन्मात जरी तू हे पुण्यकर्म करीत असलास तरी हे जे तू काही करतोयस त्याच्यामुळे तुला पुढचा जन्म अजून एक जन्म असा घेऊन मग तुला मोक्ष प्राप्ती होईल आणि तुला लगेचच काही मोक्ष प्राप्ती होणार नाही. आणि त्याच प्रकारे मग पुढच्या जन्मामध्ये बिल्वमंगल ठाकूरांना, जेव्हा त्या जन्मानंतर पुढच्या जन्मामध्ये ते बिल्वमंगल ठाकूर म्हणून एक जन्म घेतात, जेव्हा ते स्त्री गमन करत असतात.
स्त्री लंपट होतात आणि ते स्त्रियांच्या मागे जात असतात. तर त्या जन्मामधले ते बिल्वमंगल ठाकूर असतात की जे मग स्त्रीगमन करत असतात आणि तो स्त्रीगमन करताना ते इतके एका स्त्रीच्या प्रेमामध्ये असतात आणि इतके कुठेतरी अगतिक झालेले असतात की त्या स्त्रीकडे जाण्याचा त्यांचा इतका आतुर झालेले असतात ते, कारण अतिशय पाऊस पडत असतो एका रात्री. त्यांच्या वडिलांचं निधन होतं आणि त्या वडिलांचे अंत्यसंस्कार वगैरे करून ते इतके आतुर असतात त्या स्त्रीला भेटायला. तरी धो पाऊस पडत असतो, अत्यंत तुफान आलेलं असतं, तरी त्या पावसामध्ये त्यांना जाऊन त्या स्त्रीला भेटायचंच असतं. म्हणून ते त्या नदीतून पोहून की एका शवाचा आधार घेतात आणि पोहून जातात आणि मग ते पोहून गेल्यानंतर तिथे सुद्धा काही सर्पांचा की दोर समजून सर्पांचा आधार घेऊन ते वरती त्या दुसऱ्या कुठेतरी राहत असते ती स्त्री, दुसऱ्या मजल्यावरती जाऊन त्या स्त्रीच्या ठिकाणी जाऊन दार ठोठावतात आणि दार ठोठावल्यानंतर जोर जोरात दार ठोठावतात. त्या स्त्रीला वाटतं आज काही आता येणार नाहीये बिल्वमंगल ठाकूर. तेव्हा ती स्त्री दार उघडते आणि म्हणते की मला वाटलेलं तुम्ही आज येणार नाही, पण तेव्हा मग तुम्ही इतके सगळे प्रयत्न करून, मग बिल्वमंगल ठाकूर सांगतात मी इतकं सगळं करून, माझ्या वडिलांचं निधन झालं, मी हे सगळं करून तुझ्यासाठी धावत धावत आलेलो आहे अशा प्रकारे आलेलो आहे. तर मग तेव्हा ती स्त्री म्हणते की एवढे सगळे प्रयत्न करून तू जर माझ्यासाठी धावत आलास, हेच जर प्रयत्न तू भगवंतांसाठी केलेस, तर तू आज कुठे असशील आणि तुमचं काय काय तुमचं रूप असेल आणि कुठली तुमचा स्थायी भाव असेल. आणि अशी ती स्त्री जेव्हा प्रश्न विचारते तेव्हा बिल्वमंगल ठाकूर खडबडून जागे होतात, कारण ते आपल्या पूर्वपुण्याई, आपल्या पूर्व जन्मामध्ये त्यांनी काही पुण्य केलेलं असतं, पण ही स्त्री त्यांचा आध्यात्मिक गुरु म्हणूनच बोलत असते की मग कुठे गेले तुमचं, की तुम्ही विसरलायत आणि तुम्ही जर असं त्या भगवंतांच्या भक्तीमध्ये इतकं झोकून दिलं तर निश्चित तुम्हाला मिळेल. आणि हे ऐकल्या बिल्वमंगल ठाकूर तिथून पसार होतात आणि मग जे भगवत भक्तीच्या मार्गाला लागतात आणि मग ज्यांनी भगवी वस्त्र धारण केलेली, पण जसं आपण म्हणतो ना, पंखा बंद केल्यावर लगेच पंखा बंद होत नाही, पंख्याचं बटन बंद केलं आणि धाड पण बंद केलं असं नाही होत, तर हळूहळू पंखा बंद होतो. तसे ते मनातले विचार एकदम गेले नाहीयेत. आणि म्हणून जरी ते त्या ऋषिकेशला जाण्याच्या मार्गावरती असतील तीर्थक्षेत्राच्या, तरी पुन्हा एका स्त्री मार्गात दिसल्यावर त्या स्त्रीच्या मागे जायला लागतात. त्या स्त्रीच्या मागे जातात. ती ब्राह्मण पत्नी असते, ती बिचारी स्त्री पण थोडीशी घाबरून पुढे जाऊन आपल्या घरात आतमध्ये जाते. पण यांनी भगवी वस्त्र धारण केलेली असतात, त्यामुळे निश्चितच तो ब्राह्मण पती त्यांना विचारतो, बाबा तुम्हाला काय हवंय? तेव्हा ते म्हणतात मला तुमच्या पत्नीशी बोलायचंय. मग ते ब्राह्मण म्हणतात ते आपल्या पत्नीला बोलवतात. आता यांनी भगवी वस्त्र धारण केली, त्या बाबांना काहीतरी काम असेल. ती स्त्री घाबरत घाबरत बाहेर येते. तेव्हा बिल्वमंगल ठाकूर त्यांना म्हणतात की माऊली तुमच्या डोक्याची पिन मला द्याल का? आणि मग ती डोक्याची पिन ती माऊली देते, ती स्त्री त्यांना देते, ब्राह्मण पत्नी. ती पिन हातात घेऊन, तो आकडा घेऊन ते आपल्या डोळ्यात उपसतात आणि ते आपल्या डोळ्यांचा त्याग करतात, आपल्या डोळ्यांना इजा करतात. आणि तेच बिल्वमंगल ठाकूर जे अंध झालेले आहेत, तेच वृंदावनामध्ये बसून भजन कीर्तन करतायत, जे ऐकायला प्रत्यक्ष भगवंत समोर आलेले आहेत. कारण ज्यांनी ती इंद्रिय, कारण जेव्हा भक्तीच्या मार्गावर, जसं भगवंतांनी आधीच्या अध्यायात सांगितलंय, पापकर्म केलेली आहेत, पण जो भक्तीच्या मार्गावरती आलेला आहे त्याला निश्चितच क्षमा आहे. आणि तेच बिल्वमंगल ठाकूर काय करतायत, तर ज्यांनी त्यांच्या इंद्रियांना सुद्धा मध्ये येऊ दिलं नाही आणि म्हणून त्या डोळ्यांचा त्याग करून ते भगवंतांच्या भक्तीमध्ये सर्वोच्च ध्येय हे भगवंत बनवलेलं आहे. अशा बिल्वमंगल ठाकूरांची ही कथा आहे आणि असे भक्त भगवंतांना खूप प्रिय आहेत. असा हा भक्तीचा सुंदर टप्पा. अध्याय खूप छोटा असला तरी त्याच्यामध्ये इतके सुंदर असे गुण आहेत आणि खूप सुंदर प्रकारे असं प्रभुपादांनी तात्पर्यातही लिहिलेलं आहे. भगवंतांनी हा प्रत्यक्ष भक्तीचा टप्पा आपल्याला सांगितलेला आहे आणि उद्यापासून आपण ज्ञानयोगाला सुरुवात करणार आहोत. काय आहे ज्ञानयोग हेही जाणायचंय आपल्याला. अशा प्रकारे इति द्वादशोध्याय समाप्त. मी शेअरिंग स्टॉप करते आणि रेकॉर्डिंग